Yes, in previous lecture, abruptly we had stopped because of the technical problem. Video recording was stopped there. Now we will go further. That is isotopes. The isotopes. What are isotopes? The atoms of an element can differ in mass from each other because they have differing number of neutrons. The atoms एखाद्या एलिमेंटचे का वेगवेगळे असू शकतात, म्हणजे ते आयसोटोप्स त्याचे वेगवेगळे का असू शकतात, बिकॉज ऑफ देअर डिफरिंग न्यूट्रॉन नंबर्स. न्यूट्रॉन्स त्यांचे जेवढे असतील तेवढे त्यांचे आयसोटोप्स असू शकतात. हियर वी कॅन सी. आणि काही स्टेबल आयसोटोप्स या ठिकाणी खाली एक्झाम्पल दिलेले आहेत. हायड्रोजन 1, हायड्रोजन 2, देन हायड्रोजन 3, किंवा ते या फॉर्ममध्ये पण लिहितात. Here it has been shown in the diagram, 1H, 2H, 3H, आणि carbon 12, carbon 13, carbon 14, किंवा that can be written in another form also, just 12C, 13C, 14C इथं. देन रेडिओजेनिक आयसोटोप्समध्ये जर आपण बघितलं तर आयन 54, आयन 56, देन युरेनियम 235, युरेनियम 238, किंवा थोरियमचे पण आहेत, किंवा अजून दुसरे रेडिओजेनिक एलिमेंट्सचे सुद्धा वी कॅन सी द डिफरंट आयसोटोप्स. देन इलेक्ट्रॉनिक स्ट्रक्चर ऑफ ॲन ॲटम. ॲटमचं इलेक्ट्रॉनिक स्ट्रक्चर जर आपण बघायचं म्हटलं तर व्हॉट इज इट? तर इलेक्ट्रॉन्स अँड ऑर्बिट्स. The electronic structure of an atom largely determines the chemical properties of the element. म्हणजे त्याचं इलेक्ट्रॉनिक स्ट्रक्चर जे आहे एखाद्या एलिमेंटचं, ॲटमचं, ते त्याच्यावरती त्याच्या केमिकल प्रॉपर्टीज डिपेंडंट असणार आहेत. त्यामुळे हे इलेक्ट्रॉनिक स्ट्रक्चर आपल्याला बघणं आवश्यक आहे. तर आपण हे पिरियड्स आता 1 to 7 आपण याच्यात बघितलं कुठं, पिरियडिक टेबलमध्ये का. हियर 1, 2, 3, 4, 5, 6, 7 या बाजूला डाव्या बाजूला इकडं नंबर्स दिलेले आहेत पिरियडिक टेबलमध्ये. हे 7 जे व्हॉट वी से रोज आहेत. तर या 7 रोज रिप्रेझेंट दॅट डिफरंट केमिकल प्रॉपर्टीज. म्हणजे त्यांचं ॲटॉमिक इलेक्ट्रॉनिक स्ट्रक्चर ह्या प्रत्येक रोमधल्या एलिमेंट्सचं वेगळं वेगळं असणार आहे. हे 1 मधले वेगळे, 2 मधले वेगळे, 3 मधले वेगळे, 4 मधले वेगळे, 5 मधले लाईकवाईज. तर ते कसं असणार आहे ते इथं थोडक्यामध्ये डिस्क्राईब केलेलं आहे. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स त्याच्यात काय काय कसे असणार आहेत, आणि द प्रेडिक्टेड सिक्वेन्स ऑफ ऑर्बिटल एनर्जीज फॉर इलेक्ट्रॉन्स इन ॲटम्स इज गिवन हियर, अँड द एस लेवल कॅन बी hold 2 electrons. Here P, S level can hold 2 electrons, and P here S level can hold 2 electrons, and that P, D and F can hold 6, 10 and 14 respectively. तर P, D आणि F जे आहेत ते 6, 12, 6, 10 आणि 14 इलेक्ट्रॉन्स होल्ड करू शकतात रिस्पेक्टिव्हली. तर एस लेवलमध्ये वी हॅव सीन 2 इलेक्ट्रॉन्स कॅन बी होल्ड. सो अकॉर्डिंगली दॅट स्ट्रक्चर इज इलेक्ट्रॉनिक स्ट्रक्चर इज डिटरमाइंड. मग त्या प्रत्येक जी पिरियडिक टेबलमधली रो आहे, पिरियड ज्याला आपण म्हणतो, तो पिरियड 1st, 2nd, 3rd, 4th, 7th पर्यंत. तर ते त्यांचं हे असं डिस्ट्रीब्युशन असणार आहे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्सचं. आणि खाली मग त्याचं डिस्क्राईब काय, इलेक्ट्रॉन्स विदिन द सेम ग्रुप ऑफ द पिरियडिक टेबल हॅव द सिमिलर आउटर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन अँड बिहेव केमिकली सिमिलर. म्हणजे इलेक्ट्रॉन्स ऑफ सेम ग्रुप ऑफ द पिरियडिक टेबल, म्हणजे हा एक ग्रुप आपण जर कन्सिडर केला, हा एक ग्रुप, 2, 3, 4, 5, 6, 7 असे 7 ग्रुप आपण जर कन्सिडर केले, तर एलिमेंट्स ऑफ विदिन द सेम ग्रुप, या प्रत्येक ग्रुपमधले सगळे एलिमेंट्स जे आहेत ऑफ दिस पिरियडिक टेबल आर द सिमिलर आउटर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. म्हणजे त्यांचं सिमिलर आउटर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन असणार डेफिनेटली, आणि बिहेव केमिकली सिमिलर. केमिकली त्यांचं बिहेवियर जवळपास सारखं असेल. आणि इच इलेक्ट्रॉन शेल करस्पॉन्ड्स टू अ पिरियड ऑर रो इन द पिरियडिक टेबल. आणि प्रत्येकामध्ये प्रत्येक एलिमेंटचा इलेक्ट्रॉन शेल करस्पॉन्ड टू अ पिरियड ऑर रो इन द पिरियडिक टेबल. पिरियड ह्या पिरियडशी किंवा रोशी
करस्पॉन्ड करेल हा प्रत्येक एलिमेंटचा इलेक्ट्रॉन शेल. देन नेक्स्ट, द पिरियडिक नेचर ऑफ केमिकल properties reflects the filling of successive shells with additional electrons. म्हणजे the periodic nature of the chemical properties reflect the filling of successive shells with additional electrons. Then next is the electronic structure of atoms. मग atoms electronic structure we can consider. What is it? इलेक्ट्रॉन शेल रिप्रेझेंटेशन ऑफ कार्बन ॲटम. समजा एक कार्बन ॲटम जर कन्सिडर केला तर कसं शेल असणार आहे? तर इनरमोस्ट फर्स्ट शेल इज फुल ॲज इट कॅन होल्ड ओनली 2 इलेक्ट्रॉन्स. इनरमोस्ट शेल इज फुल, फक्त ते 2 इलेक्ट्रॉन्स होल्ड करू शकतं. एस आपण आत्ता कन्सिडर केलं कुठं, दॅट इज दिस. येस, इट कॅन होल्ड 2 इलेक्ट्रॉन्स ओनली. Yes, then next is P. P shell the second shell can hold 8 but has only 4. हे 8 करू शकता but it has only 4. तर हिअर कॉपर ॲटम आपण जर बघितलं, इनरमोस्ट जे आहे ते इथं जर बघितलं ह्या कॉपर ॲटममध्ये दाखवलेलं, तर इनरमोस्ट ओनली 2 कॅन होल्ड. मग त्यानंतर सेकंड आहे जे 8 होल्ड करू शकतं, पण याच्यामध्ये 4च आहेत. थर्ड जे आहे ते हाऊ मच इट कॅन होल्ड, द कॉपर ॲटम हॅज 1 लोन इलेक्ट्रॉन इन इट्स आउटर शेल. आणि ह्या 4 4 8 4 12 16 थर्ड शेलमध्ये 16 आहेत. आणि शेवटच्या शेलमध्ये इट हॅज ओनली 1 इलेक्ट्रॉन इन द आउटरमोस्ट शेल. आउटरमोस्ट शेलमध्ये एकच इलेक्ट्रॉन आहे. सो विच कॅन इझिली बी पुल्ड अवे फ्रॉम द ॲटम ऑफ अदर एलिमेंट्स. म्हणजे दुसऱ्या एखाद्या एलिमेंटच्या ॲटमनी ज्यावेळी तो कॉन्टॅक्टमध्ये येईल दुसऱ्या याच्या ॲटमसोबत, तर इट कॅन बी पुल्ड अवे फ्रॉम द ॲटम. म्हणजे याच्याकडनं पुल अवे होईल आणि इट कॅन कंबाईन विथ द अनदर अँड इट कॅन हॅव केमिकल रिॲक्शन आणि इट कॅन फॉर्म अ न्यू ॲटम. सो इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपण जर कन्सिडर केलं तर हिअर द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपल्याला बघायला मिळतं आहे. इथं हायड्रोजन, देन हेलियम, लिथियम, बेरियम. मग ते कशा प्रकारे ते वाढत चाललं आहे. फर्स्ट शेलमध्ये किती आहे, 2s. मग 2s आहे इथं, 2s 2p, 2s 2p, देन 3s 3s 3p. means it is been increasing is at every group, in every group. तर इथं आपण ते बघितलंय. फर्स्टला 1s 2s